नमस्कार मित्रांनो, आपले वर्दी मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत भारतीय सैन्य दलात मुलींसाठी सुवर्ण संधी आहे. मुलींसाठी 2021 मध्ये एकूण 100 जागेसाठी भरती होणार आहे. तर आपण कोणी इच्छुक असाल तर यासाठी अप्लाय करू शकता. त्यासाठी आपल्याला कोणकोणती पात्रता लागणार आहे, काय काय आहे ह्या सैन्य भरतीमध्ये याची आपण संपूर्ण माहिती घेणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ आपण लास्टपर्यंत बघा. आपलं वय यासाठी लागणार आहे 17.5 ते 21 वर्ष या दरम्यान आपलं वय पाहिजे. म्हणजे 1 ऑक्टोबर 2000 ते 1 एप्रिल 2004 मध्ये आपलं वय असेल तर ह्यासाठी आपण ॲप्लाय करू शकता. आपली हाईट 152 सेंटीमीटर पाहिजे. आणि एज्युकेशन पात्रता काय आहे तर ह्यासाठी शैक्षणिक पात्रता फक्त 10वी पास आहे. 10वीमध्ये किमान आपल्याला 45% पास पाहिजे. आपण 45% पास असाल तर ह्यासाठी आपण ॲप्लाय करू शकता. अजून आपण बघणार आहोत शारीरिक चाचणी. शारीरिक चाचणीसाठी यात काय काय आहे. शारीरिक चाचणीसाठी यात आपल्याला 1600 मीटर बघू शकता. 1600 मीटर रनिंग आहे. 1600 मीटर रनिंग आहे ती म्हणजे 7 मिनिट 30 सेकंद. म्हणजे 7.5 मिनिटात आपण आला तर आपण ग्रुप 1 मध्ये बसाल व 8 मिनिटाच्या आत आला तर आपण ग्रुप 2 मध्ये बसाल. ही आपल्याला एकूण रनिंगचं आहे. आणि लॉंग जंप पण आहे. आपल्याला 10 फूट कमीत कमी लॉंग जंप मारायलाच पाहिजे. आणि हाय जंप म्हणजे उंच उडी किमान 3 फूट आहे. आपण ह्यासाठी पात्र असाल, हे आपलं प्रॅक्टिस असेल तर आपण अवश्य भरती होतात. अजून आपण ग्राउंडमध्ये पास झाला की आपलं मेडिकल होणार आहे. आपलं मेडिकलमध्ये पास झाला की आपली लेखी होणार आहे. लेखीसाठी आपण बघू शकता आपल्याला काय काय लागणार आहे. लेखी एकूण 50 मार्काचे होणार आहे. त्या 50 मार्कात आपल्याला गणित आणि बुद्धिमत्ता यावर 30 क्वेश्चन विचारले जाणार आहेत. 30 प्रश्न विचारले जाणार आहेत. व सामान्य ज्ञान यावर आपल्याला 20 क्वेश्चन विचारले जाणार आहेत. एकूण मिळून आपल्याला 50 क्वेश्चन विचारले जाणार आहे. तर आपण सामान्य ज्ञानमध्ये काय काय मोडणार आहे. इतिहास, भूगोल, राज्यशास्त्र, अर्थशास्त्र, विज्ञान, चालू घडामोडी हे सगळं सामान्य ज्ञानमध्ये 20 मार्कामध्ये मोडणार आहे. तर आपण लेखी परीक्षा पास झाला तर आपण सैन्य दलात भरती झालं असं समजा. आपण आपला व्हिडिओ पाहिला असेल तर आपल्याला कळला असेल संपूर्ण माहिती तर आमचा चॅनल सबस्क्राईब करा वर बेल आयकॉन को भी दाबा और आम्हाला असंच सपोर्ट करत राहा. धन्यवाद.